पैशाचं महत्त्व किती आहे हे तुम्हाला वेगळं सांगायला नको, पण पैसा कमवताना तुम्ही ते चुकीच्या मार्गे तर कमवत नाही ना, याचा विचार नक्कीच करा. अतृप्त आत्मा, एक भयकथा. अथर्व तुमच्या आमच्यासारखाच एक सामान्य घरातला मुलगा. तो इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता आणि कसंबसं आत्तापर्यंत त्याच्या घरच्यांनी त्याला सहकार्य केले होते, पण आता त्याला जड वाटू लागले होते, कारण की कॉलेजची फीज आणि सगळा खर्च. म्हणून तो संध्याकाळी एक पार्ट टाईम जॉब करत असे. त्याचे मित्र त्याच्याबरोबर फिरायला वगैरे जात असे, पण तो नसे जात. अतिशय हुशार मुलगा, पण कुठेतरी त्याला एका मुलीवर प्रेम होते आणि तिचे नाव होते ऐश्वर्या. ऐश्वर्याचा एक प्रियकर होता, पण नुकताच त्यांचे ब्रेकअप झाले होते आणि अथर्वला ती संधी पाहिजे होती. अथर्व तिला रोज काही ना काही अभ्यासाचं शिकवत असे, पण हळूहळू त्याला असे वाटत होते की ऐश्वर्या त्याच्यापासून लांब जात आहे. सहज एक दिवशी लायब्ररीमध्ये अभ्यास करताना त्याला एका पुस्तकामध्ये एक चिठ्ठी सापडली. जाहिरात. त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होते की तुमचे प्रेम हे अक्षरशः 24 तासात मिळवा. आणि प्रेमात पडलेला तो अथर्व त्या ठिकाणी जाऊन पोचला. त्या मांत्रिकाला सांगितले. तो मांत्रिक बोलला, घाबरू नकोस, तू एक काम कर, उद्याच 10,000 आण आणि हो, तुझं काम होईल. मग काय, अथर्वने एका ठिकाणी आपले पैसे गोळा केले आणि त्या मांत्रिकाकडे गेला. त्या मांत्रिकाने अक्षरशः मोठी एक पूजा घातली. त्या अग्नितांडवमध्ये तो बोलला, हे बघ देवा, या मुलाला जी मुलगी आवडते तू तिच्यावर खुश हो आणि ती मुलगी याला आवडू लागू दे. अथर्वही फार खुश झाला आणि हळूहळू तो ऐश्वर्याच्या जवळ येऊ लागला. पण नंतर त्याला कुठेतरी पैशाची कमी पडू लागली आणि पुन्हा एकदा त्यांनी ते पैसे हे गोळा केले. साधारण महिना निघून गेला आणि अथर्व आणि ऐश्वर्यामध्ये चांगलेच प्रेम जमले होते. ते अक्षरशः अगदी एकमेकांना प्रेम करू लागले होते आणि काही दिवसानंतर अथर्वला पैशाची कमी पडू लागली आणि तो कसाबसा पैसे जमा करत होता. पण नंतर तो जिथून पैसे जमा करत होता तिथून त्याला ते जमा करता आले नाही. ऐश्वर्याला आता रोज पिक्चरला न्यायला जमत नव्हते, रोज तिला हॉटेलमध्ये आता न्यायला जमत नव्हते आणि हो, आता महागड्या गाड्यांवरही भाड्याची का होईना पण तिला फिरवता येत नव्हते. आणि एक दिवस ऐश्वर्याने सांगितले, हे बघ अथर्व, माझे एक्सपेक्टेशन खूप वेगळे आहेत. मला जसं तू बोलला होता तू तसं नाहीयेस. तू मला रोज फिरवू नाही शकत, मला रोज हॉटेलमध्ये नेऊ नाही शकत, मग तू काय कामाचा? आणि त्याच क्षणी ऐश्वर्याने अथर्वला सोडून दिले. त्यांचं ते नातं तिथेच संपलं आणि रात्री अथर्व खूप रडत बसला आपल्या खोलीमध्ये जाऊन आणि अचानकपणे तो बोलला, नाही, आता मी इथे नाही थांबणार. त्याला काय झालं होतं त्यालाच माहीत. तिने आपले सामान तसेच भरले आणि त्याच्या गावी निघून गेला. आईने कारण विचारले पण त्याने काही सांगितले नाही. पण अचानकच काही दिवसांनी त्याला घरी एक वेगळीच शक्ती जाणवू लागली होती. अथर्व आता हा वेड्यासारखा करू लागला होता. कधी जोरात ओरडायचा, ते बघ आई, तिकडे काय, तो बघतो बघ कसा. तर कधी स्वतःच्या गालावर मारून घ्यायचा. सहज एक दिवशी अथर्व आणि त्याची आई हे टीव्ही बघण्यात व्यस्त होते आणि काही कारणासाठी आई ही घराबाहेर गेली. अथर्व टीव्ही बघून तसाच मंदसारखा करत होता आणि अचानक त्याच क्षणी टीव्ही ही फुटली. सगळीकडे जळण्याचा वास येऊ लागला आणि बल्ब ही फुटले. मोठा धूर झाला आणि अथर्व हा जोरजोरात ओरडत होता, ते बघ, कोण आहे तिकडे, कोण आहे? आणि तिकडे धुरांमधनं एक सावली निर्माण झाली. ते फक्त
फक्त लाल डोळे दिसत होते. अथर्व ते पाहून जोरात किंचाळला. त्या क्षणी त्याची आई आली आणि त्यांनी पाहिले की समोर कोणी नव्हते, पण अथर्व किंचाळत होता. आई आई ती बघ आत्मा, अथर्व बोलत होता. ती मला मारून टाकेल. आणि अथर्व बेशुद्ध झाला. अथर्वला हॉस्पिटलमध्ये नेले, पण हॉस्पिटलमध्ये आता त्याची प्रकृती गंभीर होऊ लागली होती. एवढी की आता तब्येत खालवू लागली होती आणि डॉक्टरनी तर सरळ हात वरती केले होते. म्हणून अथर्वच्या आईने ठरवले की त्यांनी आपल्या गावाच्या चांगल्या मांत्रिकाला दाखवायचे. कारण की अथर्व बोलत होता, तो माझ्याकडे बघतोय, ते बघ हसतोय कसा. अथर्वला आपल्या घरी आणले आणि गावचे काही मंडळी जमले. ते तांत्रिकही आले आणि अथर्वच्या डोक्याला हात लावला. त्या क्षणी अथर्व रागाने बोलू लागला, ए सोड मला, सोड, नाही तर तो मला नाही सोडणार. त्यावेळेला त्या मांत्रिकाने विचारले, कोण कोण नाही सोडणार तुला. आणि अथर्व बोलू लागला, भिडे गुरुजी. तर मांत्रिकाने विचारले, भिडे गुरुजी कोण. पण त्या क्षणी अथर्व हा वेगळ्या आवाजात बोलू लागला, हो मीच आहे भिडे गुरुजी. आणि तू निघ इथून. तुला माहित नाही मुलाने काय केलंय, नाहीतर तू पण आता याच्यासारखा मारलाच असेल. आणि त्या मांत्रिकाने पुन्हा एकदा प्रश्न विचारला, कोण आहेस तू आणि काय केलंय नी. आणि ते बोलू लागले, मी भिडे गुरुजी. मला वाटलेलं की अथर्व फार गुणी मुलगा आहे. 2 वर्ष तो माझ्याकडे राहत होता भाड्याने. मी त्याला कधी पैशाचं विचारलं नाही. याची परिस्थिती वाईट आहे हे ऐकून नंतर तो सहज एक दिवशी माझ्याकडे आला आणि त्याने मला सांगितले की त्याला आधी 10,000 रुपये पाहिजे. मी त्याला दिलेही, पण अगदी काही दिवसांनी तो पुन्हा एकदा आला आणि त्यांनी सांगितले की त्याला क्षणभरातच दुसऱ्या दिवशी कॉलेजला 40,000 भरायचे. मी त्याला तेही दिले, पण अगदी काही दिवसांनी मला कळलं की मला कर्करोग झालाय. म्हणून मी रात्रीचाच अथर्वला उठवायला गेलो, पण अथर्व तिथे नव्हताच. एवढं की काय, पण अथर्व माझे 50,000 रुपये देखील घेऊन पळाला होता. मी दवाखान्यात गेलो, पण पैसे नसल्यामुळे माझ्यावर उपचार झाला नाही. ते वेदना सहन होत नव्हत्या, म्हणून मी त्या क्षणी तिकडे आत्महत्या घेतली. पण जाताना प्रण घेतलं की अथर्वला मी जिवंत सोडणार नाही. आणि त्या वेगळ्या आवाजात हसत ते भिडे गुरुजी जे आता अथर्वाच्या शरीरामध्ये होते ते हवेत तरंगू लागले. ते मांत्रिक मंत्र बोलत होते, पण आता त्याच्यावर काहीच उपचार होत नव्हता. आणि क्षणभरातच अथर्व हिने आपले पाय उलटे करायला चालू केले. तो तसाच आता खाली आला आणि आपले डोकं हे भिंतीला आपटायला चालू केले. त्याच्यावर कोणताच परिणाम होत नव्हता. अथर्वची आई इकडे त्या भिडे गुरुजींचे जे अथर्वच्या शरीरामध्ये भूत होते त्यांचे पाय पकडत होते, पण आता ते व्यर्थ होते. आणि शेवटी जे व्हायला नको होतं तेच झालं. अथर्व पळत आपल्या किचनमध्ये गेला आणि एक मोठी सुरी घेतली आणि आपल्या पोटात घुसबसली. आणि ते भिडे गुरुजी बोलू लागले, आता मरणार आहे. पण त्याच क्षणी तो मांत्रिक बोलला, ठीक आहे, तुम्ही तुझं काम केलं, तू याच्या पोटामध्ये तो सुरा खुपसला, आता शांत हो, तुझी इच्छा पूर्ण झाली, तुम्ही याला नुकसान पोचवलं. भिडे गुरुजी त्याच्याकडे बघत होते आणि त्यांनी तसंच एक हास्य दिलं त्या अथर्वाच्या शरीरामध्ये. अथर्वाच्या पोटात आता रक्त सराव हा सुरू झाला होता. तोंडातून रक्त येत होते आणि काही क्षणात घरातले सगळे काचा फुटल्या.
जणू काही भिडे गुरुजी तिथून निघून गेले. पण अथर्व तिकडेच कोसळला. त्याला तिकडेच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, पण उपचारादरम्यान त्याचे मृत्यू झाले. कोणाच्या तरी नादाला लागून अथर्वने किती मोठे नुकसान केले होते हे त्याचे जरा प्राण गेल्यावर समजले असणार. भिडे गुरुजींचा नंतर कोणाला त्रास झाला नाही हे विशेष. म्हणून कुठेतरी इतरांवर पैसे खर्च करताना हे सांभाळून करा, नाहीतर तुमची हालत ही अथर्वासारखी व्हायला नको. कथा कशी वाटली, यातून काही शिकायला भेटलं असेल तर मला नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील भागांमध्ये.